देने वाला जब भी देता है छप्पर फाड़ के देता है ही मन आजवर तुम्ही अनेकदा ऐकले असेल। एखाद्या व्यक्ती कुठलीही अपेक्षा नसताना रातोरात श्रीमंत झाला की आपण त्याच्यासाठी या म्हणीचा वापर करतो। असाच काहीसा प्रकार केरळ मध्ये राहणाऱ्या एका गरीब व्यक्ती सोबत घडला। हा व्यक्ती एक रिक्षा चालक आहे आणि त्याचं आयुष्य एका रात्रीत असं बदलेल अशी अपेक्षा त्याला देखील नव्हती। केरळ मधील मराडू येथे राहणाऱ्या एका रिक्षा चालकाला तब्बल 12 कोटी रुपयांची लॉटरी लागली आहे। ही बातमी समजताच संपूर्ण कुटुंबाला आश्चर्याचा धक्का बसला। या लॉटरीमुळे ते कुटुंब सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय ठरत आहे। समोर आलेल्या माहितीनुसार या रिक्षा चालकाचं नाव जयपानल पीआर असं आहे। अलीकडेच त्याने 12 कोटी रुपयांची लॉटरी काढली होती। ओणमच्या दुसऱ्या दिवशी या लॉटरीचा निकाल जाहीर करण्यात आला। विजय तिकिटाचा नंबर T6454 होता। लॉटरी जिंकल्यानंतर जयपालन यांनी सांगितलं की त्यांनी 10 सप्टेंबरला त्रिपोनी तुरा येथून हे लॉटरीचं तिकीट विकत घेतलं होतं। मात्र नंतर त्यांना माहिती मिळाली की त्यांचा नंबरच फॅन्स नंबर आहे। केरळ राज्य लॉटरीने दिलेल्या माहितीनुसार राज्यभर विकल्या गेलेल्या 54 लाख लॉटरीच्या तिकिटांसाठी ओणम बंपर लॉटरीचा निकाल जाहीर